नमस्कार, KTV च्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. कोरोनाची भीती दूर झाल्याने रत्नागिरी जिल्ह्यातील शाळांमध्ये पटसंख्या वाढली. रत्नागिरी शहरातील पर्यटकांचे आकर्षण असलेल्या खिवा पॉइंट येथील जिजामाता उद्यानाला देण्यात आला नवीन लुक. आणि रत्नागिरी येथील विविध कलाकारांनी सादर केलेली भजने आता पाहता येणार आरके केबलवर. या पुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर. समंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आ जा, तुझे माँ पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आ जा, तुझे माँ पुकारे अब. मीलो आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में. बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान. उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे माँ पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स, पहुंचाए पानी को अपनी माँ के पास. हाजी मोहम्मद साहेब ठाकूर ITI करंजारी, पाली पासून जवळच रत्नागिरी कोल्हापूर हायवे लगत असलेल्या शासन मान्य ठाकूर ITI, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया मानांकित आणि डायरेक्टरेट जनरल ऑफ ट्रेनिंग ची मान्यता प्राप्त ITI. 1 आणि 2 वर्ष कालावधीच्या ट्रेड साठी प्रवेश सुरू. सिव्हिल ड्राफ्ट्समन, मेकॅनिकल ड्राफ्ट्समन, इलेक्ट्रिशियन, मेकॅनिक रेफ्रिजरेशन आणि एअर कंडिशनर, फिटर, मेकॅनिक डिझेल ट्रेड्स उपलब्ध. आमची वैशिष्ट्य, अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, वायफाय कॅम्पस, सुसज्ज लायब्ररी, हॉस्टेलची सुविधा, प्रॅक्टिकल्ससाठी अद्ययावत वर्कशॉप्स, कॉम्प्युटर लॅब, नोकरीसाठी सक्षम मार्गदर्शन, तसंच रत्नागिरीपासून कॉलेजपर्यंत जाण्यासाठी बस सेवा. शासनाने निश्चित केलेली माफक प्रवेश फी. प्रवेश आणि अधिक माहितीसाठी 0-23-52-26-93-95 किंवा 85-51-01-59-48 या क्रमांकावर संपर्क साधा. व्यवसाय शिक्षण क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव ठाकूर ITI करंजारी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी जिल्ह्यातील 454 माध्यमिक शाळांपैकी 350 शाळांमधून 27,000 विद्यार्थी प्रत्यक्ष शाळेत जाऊन शिक्षण घेत असल्याचं दिसून आलं. कोरोनाची भीती सरली असल्यामुळेच 8वी आणि 9वीतील विद्यार्थ्यांची दिवसेंदिवस शाळेतील उपस्थिती वाढत जात असल्याचं बोललं जात आहे. कोरोना महामारीमुळे मार्चपासून बंद असलेल्या राज्यातील सर्व माध्यमिक शाळा 23 नोव्हेंबरपासून सुरू करण्याची शासनाने परवानगी दिली, परंतु यामध्ये 9वी आणि 10वीचेच विद्यार्थी शाळेत जाऊ शकतील अशी अट घातली. मार्चपासून सर्व शाळा बंद असल्या तरी जूनपासून मात्र अनेक शाळांमध्ये ऑनलाईन शिक्षण सुरू असल्याचं दिसून आलं आहे. परंतु शासनाने कोरोनाचा प्रभाव कमी झाल्यामुळे 23 नोव्हेंबरपासून 9वी आणि 10वीचे वर्ग सुरू करण्याची परवानगी दिल्याने हळूहळू विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. 4,281 शिक्षकांपैकी 4,269 शिक्षकांची कोरोना चाचणी निगेटिव्ह आली, तर फक्त 12 शिक्षक तपासणीमध्ये कोरोना पॉझिटिव्ह सापडले होते. तसंच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कोरोना अहवालही निगेटिव्ह आल्यानं आजच्या घडीला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून सांगण्यात आलं. पर्यटनाचं आकर्षण असलेल्या रत्नागिरी शहरातील थिवा पॉइंटला नवीन लुक देण्यात आल्यानं या ठिकाणी आता पर्यटक मोठ्या संख्येने येऊ शकतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
थिबा पॅलेस जवळ असलेल्या थिबा पॉइंटच्या जिजामाता उद्यानाला एक वेगळा आकर्षक रंगीत आणि बहुरंगी असा साज देण्यात आल्याने पर्यटकात समाधान व्यक्त केले जात आहे. 16 मार्च 2020 पासून लॉकडाऊनमुळे राजमाता जिजामाता उद्यान हे बंद होतं. 15 ऑक्टोबर 2020 राज्य शासनाने परिपत्रकानुसार उद्यान सुरू करण्यासाठी परवानगी दिली. त्याच्यानंतर रत्नागिरीचे सन्माननीय जिल्हाधिकारी लक्ष्मीनारायण मिश्रा यांनीही इथलं आपलं राजमाता थिबा पॉईंटचं राजमाता जिजामाता उद्यान सुरू करण्यासाठी परवानगी दिली. नगर परिषदचे मुख्याधिकारी यांनीही परमिशन दिल्यानंतर हे उद्यान गेल्या 15 नोव्हेंबरपासून सुरू झालं आहे. तेव्हा नगर परिषदच्या वतीने इथे उद्यानाचं नूतनीकरणाचं, विशेषतः सिव्हिल वर्क जे आहे त्याच्यामध्ये लाद्यांचं काम होतं, जे रेलिंग जी गंजलेली होती ती बदलण्याचं काम होतं, किंवा संपूर्ण उद्यानाचं रंगकाम जे आज चांगल्या पद्धतीने झालेलं आपल्याला दिसतं आहे, ते सर्व रंगकाम, खालच्या साईडने थोडंसं कुंपणाचं काम होतं, ही सर्व कामं जी आहेत ही नगर परिषदेच्या माध्यमातून नगराध्यक्ष भांड्याशेठ साळवी किंवा स्थानिक नगरसेवक बाळू साळवी यांच्या माध्यमातून व कंत्राटदार जे आहेत नगर परिषदचे वीरेंद्र वणजू यांच्या मार्फत हे काम इथे सुरू होती. ती कामं संपली आणि त्याच्यानंतर 15 नोव्हेंबरपासून हे उद्यान पुन्हा एकदा नागरिकांसाठी खुलं करण्यात आलं आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मागील 8 महिन्यांपासून जिजामाता उद्यान बंद ठेवण्यात आलं होतं. त्याच दरम्यान रत्नागिरी नगरपालिकेने लाखो रुपये खर्च करून उद्यानाच्या गेटपासून ते आतील सर्वच भागाला आकर्षक बहुरंगी साज दिला असल्याचं दिसून आलं. आभार संस्था संचलित रत्नागिरी जिल्हा प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने भजनी कलाकारांना राजाश्रय आणि स्टेज मिळवण्यासाठी भजन प्रभात घोष हरिनामाचा या कार्यक्रमाचं उद्घाटन KTV चे संचालक रज्जाक काझी यांच्या हस्ते करण्यात आलं. आभार संस्थेच्या वतीने आयोजित सर्व भजने आरके केबल नेटवर्कवर दाखवली जातील असं संचालक रज्जाक काझी यांनी आश्वासन दिलं आणि भजनाच्या या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. तर ठीक आहे म्हटलं, चॅनल तुमचा आहे, त्याच्यासाठी जे काय लागेल ते मी मदत करेन आणि ते चॅनल तुमचं नेहमी जे टायमिंग ठरेल त्या टायमिंगमध्ये फक्त तुम्हाला आणखी त्याच्यामध्ये हे करतो की मी याच्यापुढे तुम्हाला चिपळूण राजापूर आणि रत्नागिरी या 3 ठिकाणच्या केबलवर मी फिरणार. चांगल्या पद्धतीत होते, लोकांना सुद्धा आवडतील, लोक सकाळी उठून बसतील 5:30 वाजल्यापासून त्याने आम्हाला भजन बघायचं आहे. आणि आता पाहूया विविध कलाकारांनी सादर केलेल्या भजनांची एक झलक. मामा जी,
संयोजकांतर्फे प्रमुख पाहुणे रज्जाक काझी, शशिकला आळवणी, साईनाथ नागवेकर, नलावडे काकी, संजय मेस्त्री, दादा वाडेकर आदींचं स्वागत करण्यात आलं. सदरील भजने KTV न्यूज चॅनल आणि RK केबलवर खास दर्शकांसाठी दाखवली जाणार आहेत. साईनाथ नागवेकर यांनी या उपक्रमाचं कौतुक करत सर्व भजने विनामूल्य RK केबलवर दाखवली जाणार असल्याचं सांगितलं आणि सर्वांनी आपल्या घरी विश्वासाला पात्र असलेले RK केबलचे कनेक्शन घ्यावे असं आवाहन केलं. आणि प्रसिद्धी मिळणार आहे त्यांच्यामुळे, त्यांची केबल आपल्या घरी असायला हवी तर आपण दिसणार बरोबर ना. त्यांनी काय सांगितलंय की मी चिपळूणला पोहोचवतो, राजापूरला पोहोचवतो, राजाला पोहोचवतो, ते पोचवणार आहेत पण आपण बघायची तयारी होईल आपली, तर ती पण मानायची तयारी करा. आणि सुरात सुंदर राह या चॅनलचं पण नाव होईल, त्या चॅनलवर पण आपलं पण नाव होईल आणि आपल्याला आणखीन पुढे जाण्याची भरारी मिळेल. अशी तुम्ही तुमच्या मनाची तयारी करा आणि ती तयारी करा. एवढंच बोलतो, बाकी काय न सांगता इथे थांबतो. 5 ऑक्टोबरला देशव्यापी संप करूनही मागण्या मान्य न झाल्याने फेडरेशन ऑफ बँक ऑफ इंडिया स्टाफ युनियननं पुन्हा एक दिवसीय काम बंद आंदोलन करून घोषणा दिल्या. या संघटनेचे ऑर्गनायझिंग सेक्रेटरी विनोद कदम यांनी एकदिवसीय धरणे आंदोलन का करावे लागत आहे याबाबतची माहिती KTV जवळ बोलताना दिली आणि व्यवस्थापनाने मागण्या मान्य केल्या नाहीत तर जानेवारी 2021 मध्ये 2 दिवसाचा देशव्यापी संप केला जाईल असं म्हणाले. मी विनोद कदम, बँक ऑफ इंडिया स्टाफ युनियनचा ऑर्गनायझिंग सेक्रेटरी आहे. आमचं फेडरेशन ऑफ बँक ऑफ इंडिया स्टाफ युनियनने गेली 4 वर्ष आपल्याला नोकरभरती चालू करा या संदर्भात अनेक विषय आहेत ते घेऊन मॅनेजमेंटकडे सादर केलेले आहेत, परंतु उच्च व्यवस्थापनाकडून कुठलाही प्रतिसाद न आपल्याने आपलं हे आंदोलन चालू केलेलं आहे. त्यांच्या आदेशानुसार 11 तारखेच्या सायंकाळी आपण 5 वाजता सगळेजण जमून
एक अर्धा एक तास आपण निदर्शनं करून परत झोनल मॅनेजरना भेटून आपण निदर्शन निवेदन दिले की हेड ऑफिसला तुम्ही ते सादर करा म्हणून, कारण आमच्या ज्या एकंदरीत 42 मागण्या आहेत यामध्ये प्रामुख्याने नोकरभरती चालू करा, त्या नोकरभरतीमध्ये क्लार्क, शिपाई, आणखी आमगार भरती पाहिजे जे इथं पुरेशा प्रमाणात नाही आहे, कारण क्लार्क भरतीमध्ये ज्यादा वेळ काम पडते, सायंकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत काम करायला पडतं, याच्यातून मानसिकता आपली बदलते, ताण येऊन प्रचंड ताण येऊन आपल्याला हा लोड सहन करत आहोत अशा अवस्थेत काम करणं शक्य नाही, याकरता आपण त्यांना सांगत आहोत की क्लरिकल भरती चालू करा. प्रत्येक शाखेमध्ये किमान एक आर्मगार्ड असला पाहिजे, त्याचबरोबर किमान एक शिपाई असले पाहिजे, तेही त्यांचं प्रमाण जे आहे ते व्यस्त आहे, दरवर्षी थोड्या अल्प प्रमाणात भरती केली जाते परंतु या अल्प प्रमाणात भरती एवढी पुरेसे नाही आहे, कारण दरवर्षी प्रत्येकजण प्रमोशन घेऊन जात असतो, त्याचबरोबर रिटायरमेंट होत असतो आणि याच्यामध्ये प्रमाण त्याचं व्यस्त असल्याने आपण त्यांना सांगत सातत्याने की तुम्ही हे नोकर भरती चालू करा. रत्नागिरी शहरातील आरोग्य मंदिर इथं असलेल्या बँक ऑफ इंडियाच्या झोनल ऑफिस समोर एक दिवसाची रजा टाकून धरणे आंदोलन करण्यात आलं. त्यामध्ये विनोद कदम, लक्ष्मण चौकेकर, विनोद आठवले, मनोहर रहाटे, मनोज लिंगायत, राकेश चौधरी, अमित बिरसे, निलेश मनपे, सुरेश खेडेकर इत्यादी संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य सहभागी झाले होते. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कोरोनाची भीती दूर झाल्याने रत्नागिरी जिल्ह्यातील शाळांमध्ये पटसंख्या वाढली. रत्नागिरी शहरातील पर्यटकांचे आकर्षण असलेल्या किवा पॉइंट येथील जिजामाता उद्यानाला देण्यात आला नवीन लुक. आणि रत्नागिरी येथील विविध कलाकारांनी सादर केलेली भजने आता पाहता येणार आरके केबलवर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.